हॅलो एव्हरीवन. चला कोण कोण आहे लाईव्हला? विद्यार्थी मित्रांनो, आजचे सेशन आपलं फार महत्त्वाचं आहे. आजच्या सेशनमध्ये आपण डिस्कस करणार आहोत द एज ऑफ ट्रान्झिशन. त्या अगोदर हे जे आपण डोंट सेव्ह गुड इव्हनिंग कमलिका. झाली एक्झाम तुझी? डन विथ युअर एक्झाम? द एज ऑफ मिल्टन झालं होतं. आज आपण सुरुवात करणार आहोत बघा द एज ऑफ ट्रान्झिशन. आजच्या सेशनमध्ये आपल्याला द एज ऑफ ट्रान्झिशन डिस्कस करायचं आहे, ज्यामध्ये द रिॲक्शनरी स्कूल, त्यामध्ये सॅम्युअल जॉन्सन, ट्रान्झिशनल पोएट्स जे आहेत ते आपण इथे डिस्कस करणार आहोत. थोडा मोठा आहे बघा हे. त्यानंतर द न्यू स्कूल, रॉबर्ट बर्न्स, विलियम ब्लेक, जेम्स मॅकफर्सन, थॉमस चॅटर्टन. त्यानंतर नॉवेलिस्ट आहेत, टेरर नॉवेलिस्ट आहेत, ज्याला गॉथिक म्हणतो आपण. टेरर म्हणजे कुठले? गॉथिक. आज एवढं सगळं कंप्लीट नाही होणार आहे. जो पार्ट आपल्याला शक्य आहे तो आज कंप्लीट करूया. इट मे टेक 2 सेशन्स. आणखीन उद्याचं एक सेशनमध्ये होईल सर, होऊन जाईल आपले. ठीक आहे. द एज ऑफ ट्रान्झिशन आज आपण सुरुवात करणार आहोत. काय क्लॅरिटी वगैरे आहे सगळी याला? My face is not clear, I think so. ठीक आहे. ओके. आजच्या सेशनमध्ये आपल्याला डिस्कस करायचं आहे द एज ऑफ ट्रान्झिशन. द एज ऑफ ट्रान्झिशन म्हणजे काय? चेंज. ट्रान्झिशन म्हणजे काय? चेंज. आता आपण इथे द रिॲक्शनरी स्कूलमध्ये सगळ्यात अगोदर स्टार्ट करणार आहोत सॅम्युअल जॉन्सन पासून. आपण डिस्कस केलंय का सॅम्युअल जॉन्सन? येस, आय थिंक सो. येस्टरडे वी डिस्कस्ड.
हा मसिया वगैरे घेतलंय ना मी काल लंडनला याचं त्याचं ठीक आहे. येस वी कम्प्लिटेड विथ दिस ऑल्सो. हो डिक्शनरीचं घेतलंय काल मी. आय टूक सॅम्युअल जॉन्सन ऑल्सो. आणि आपल्याला आता द ट्रान्झिशनल पोएट्स आपल्याला इथे स्टार्ट करायचे आहेत. आजच्या या सेशनमध्ये आपण द ट्रान्झिशनल पोएट्स जे आहे ते आपण स्टार्ट करणार आहोत. त्यासाठी मला नेक्स्ट जी आपली हे बघा हे ओपन करावं लागणार आहे, जे आत्ता मी ग्रुपला तुम्हाला टाकलं आहे. हे बघा, आपल्याला सुरुवात करायची आहे द ट्रान्झिशनल पोएट्सला. कोण ट्रान्झिशनल पोएट्स होते त्यापासनं, ज्यामध्ये जेम्स थॉम्सन हा जो आहे आपण आता याच्याविषयी डिस्कस करणार आहोत. जेम्स थॉम्सन याचा जन्म आहे 1700ला याचा जन्म झाला अँड ही डाईड 1748. आता हा स्कॉटिश पोएट होता आणि प्ले राईट होता, म्हणजे ड्रामॅटिस्ट होता. ही वॉज अ स्कॉटिश म्हणजे फ्रॉम स्कॉटलँड अँड दॅट इज वन ऑफ द पार्ट्स ऑफ UK युनायटेड किंगडमचा हा एक पार्ट आहे. ज्या जेम्स थॉम्सन नाव लक्षात ठेवायचं आहे, जेम्स थॉम्सन सगळ्यांनी. आता याची एक पोयम आहे बघा, दॅट इज दिस इज द पोयम. आणि पोयमचं टायटल आहे द सीझन्स. इट वॉज पब्लिश्ड इन 1730. सीझन्स हे 1730 मध्ये पब्लिश झालं होतं. इट इज अ ग्रेट वर्क अँड द विंटर वॉज द फर्स्ट पोयम ऑफ द वॉल्यूम. द सीझन्स ही एक तुमचं काय आहे, दिस इज अ ग्रेट वर्क. आणि विंटर नावाची विंटर टायटल असलेली यातली एक फर्स्ट पोयम आहे. यातली काय आहे, फर्स्ट पोयम आहे. आणि ही जी पोयम आहे ही लिहिली आहे ब्लँक वर्ड्समध्ये. इट वॉज रिटन इन ब्लँक वर्ड्स. It consists of a long series of descriptive passages dealing with the natural scenes, mainly those with which. त्याच्यासमोर काय, mainly those with which. एक मिनिट मला जर्नी रस्सीला झालं होतं आपलं. त्यानंतर अच्छा एक पेज यातलं बरं ठीक आहे. नेक्स्ट कुठलं घेतलं आपण, व्हॉट इज इट, जर्नी ऑफ द वेस्टर्न लँड. Wait for a second students. अच्छा तिथनं घेतलंय का परत, ठीक आहे. यात आहे तेच मी पेज शोधत होतो. हां परत आलं बघा. इन विच. हॅलो शाहीन, कंटिन्यू आहे पेज, देर इज नो प्रॉब्लेम. मला असं वाटलं की पेज मागे पुढे झालं की काय. हे कंटिन्यू आहे. इथे बघा आपण स्टार्ट केलं होतं इथे द ट्रान्झिशनल पोएट्सला. त्यामध्ये आपण डिस्कशन करतोय जेम्स थॉम्सन, ज्याचा जन्म 1700 मध्ये झाला, मृत्यू हा 1748 मध्ये झाला. ही वॉज अ स्कॉटिश पोएट होता. हा एक स्कॉटिश पोएट होता, म्हणजे स्कॉटलँडमधनं होता. स्कॉटलँड इज द पार्ट ऑफ द UK. अँड ही वॉज अ पोएट अँड अ प्ले राईट म्हणजे ज्याला आपण ड्रामॅटिस्ट असं देखील म्हणतो. ज्यामध्ये त्यानं पोयम लिहिली बघा द सीझन्स. ही झाली होती पब्लिश 1730ला. इट वॉज पब्लिश्ड इन 1730 अँड देन इट इज अ ग्रेट वर्क. अँड विंटर नावाची जी आहे ही यातली पहिली पोयम या वॉल्यूममधली, फ्रॉम द वॉल्यूम कुठलं, द सीझन्स. अँड रिटन इन ब्लँक वर्ड्समध्ये ही लिहिलेली आहे. अँड या पोयममध्ये काय आहे तर इट कन्सिस्ट ऑफ अ लॉंग सिरीज ऑफ डिस्क्रिप्टिव्ह पॅसेजेस. यामध्ये डिस्क्रिप्टिव्ह पॅसेजेस आहे. जे पॅसेजेस आहेत ते काय केलेलं बघा, डिस्क्रिप्टिव्ह डिलिंग विथ द नॅचरल सीन्स. नॅचरल सीन्स आहेत, नॅचरल. अँड मेनली दोज विथ विच बघा ही वॉज फॅमिलियर विथ हिज यूथ ऑन अ स्कॉटिश बॉर्डर.
म्हणजे स्कॉटिश बॉर्डर जी आहे, स्कॉटिश बॉर्डर, त्या बॉर्डरच्या रिलेटेड जे काय नॅशनल सीन्स असतील त्याने ते बघितले आणि यामध्ये त्याने ते डिस्क्राईब केलेले आहेत. यात सगळ्यात महत्त्वाचं एक लक्ष, आता हे तुम्ही स्कॉटिश म्हटल्यानंतर यात कन्फ्यूज होऊ नका. जसं मी वेल्स झालं, स्कॉटलँड झालं, त्यानंतर नदर्न आयर्लंड अँड इंग्लंड, हे 4 मिळून तयार होतं तुमचा द UK, बरोबर. आणि त्यातला स्कॉटलँडमधनं आलेला स्कॉटलँड. आता जसं भारतामध्ये जवळपास 29 स्टेट्स आर देअर, त्यामध्ये महाराष्ट्र इज वन ऑफ देम. आता महाराष्ट्रामध्ये म्हणजे कसं, असे 4 असे वेगवेगळे पार्ट आहे आणि त्याचं तयार होतं आहे काय तुमचा द UK. आणि यानं स्कॉटिश बॉर्डरला, आता थोडक्यात घ्या ना, कोकण बॉर्डर असेल आपले, समजा कोकण बॉर्डर असेल, समजा तुम्ही कोकण बॉर्डरला गेला, तिथं आपल्या लक्षात येतं ना काय सिनरी आहे, काय नेचर आहे. त्याच पद्धतीनं फक्त काय आहे, वेगवेगळ्या पद्धतीने या रायटर्सने ते पुटअप केलेलं आहे. आणि त्यापैकी हा एक ऑथर आहे ज्यानं याच्या द सीझन्स पोयममध्ये पब्लिश केलेलं आहे, त्यानं ते डिस्क्राईब केलेलं आहे. द सीझन्स वॉज ट्रान्सलेटेड इन जर्मन बाय बार्थोल्ड हेनरिच ब्रॉक्स. हा जो आहे बार्थोल्ड हेनरिच ब्रॉक्सनं हे जर्मन लँग्वेजमध्ये देखील त्यानं काय केलेलं आहे, ट्रान्सलेट केलेलं आहे. आता यामध्ये सिरीज ऑफ 4 पोएम्स आहे. कुठला आहे बघा, यामध्ये विंटर 1726ला पब्लिश झालं, विंटर 1726ला विंटर. त्यानंतर समर 1727ला, स्प्रिंग 1728ला अँड ऑटम इन द कम्प्लीट एडिशन द सीझन 1730ला. म्हणजे 1730मध्ये ही सगळे सीझन्स असलेली पोयम पब्लिश झाली होती. त्यानंतर नेक्स्ट पोयम आहे, नेक्स्ट पोयम कुठली आहे, दॅट इज लिबर्टी. लिबर्टी नावाची एक पोयम जेम्स थॉम्सननं लिहिली होती आणि दिस इज लिबर्टी बाय जेम्स थॉम्सन. दिस इज अ गायनॅटिक पोयम इन ब्लँक वर्समध्ये असलेली पोयम आहे. दिस इज रिटन इन ग्रँड स्टाईल आणि इथं पब्लिश कधी झाली 1735-1736मध्ये. त्यानंतर त्याचं थर्ड आहे द कॅसल ऑफ इंडोलन्स. द कॅसल ऑफ इंडोलन्स बघा काय आहे, द कॅसल ऑफ इंडोलन्स. दिस इज अ पोयम रिटन बाय जेम्स थॉम्सन लिहिलेली पोयम आहे, रिटन इन स्पेन्सरियन स्टांजा. म्हणजे इथे तुम्हाला एडमंड स्पेन्सरचा याच्यावरती असलेला आपल्याला इम्पॅक्ट दिसतो. एडमंड स्पेन्सर जो होता त्याच्या स्टँजा स्टाईलमध्ये लिहिलेलं आहे. एडमंड स्पेन्सरचा काय स्टँजा स्टाईल आहे सांगाल का कोणी? एडमंड स्पेन्सरची स्टँजा स्टाईल मला पटकन सांगा. एडमंड स्पेन्सर, स्पेन्सरियन स्टँजा सांगा मला काय आहे. तर व्हॉट इज स्पेन्सरियन स्टँजा एक्झॅक्टली? स्पेन्सरियन स्टँजा काय प्रकार आहे? वर्स फॉर्म दॅट कन्सिस्ट ऑफ 8 iambic pentameter and ninth one is Alexandrine. आणि त्याची राईम स्कीम कशी असते? ABABBC बघा राईम स्कीम आहे. ABAB याची राईम स्कीम बघा, ABAB ABAB BCBC BCBCC. हे जे 8 आहेत बघा, ही 8 दे आर रिटन इन आयम्बिक पेंटामीटर. आणि शेवटचं जे आहे दॅट इज अलेक्झांड्रिन. हे स्पेन्सरियन स्टँजाचं तुम्हाला इथे लक्षात ठेवायचं आहे. दिस इज इम्पॉर्टंट फॉर यू ऑल. सेटनेटसाठी फार महत्त्वाचं आहे स्पेन्सरियन स्टँजा काय प्रकार आहे ते. त्यानंतर बघा आता याचे ड्रामाज कुठले. दिस इज द वर्क इज इमिटेटिव्ह, कुणाला तरी फॉलो केलेलं आहे, दॅट इज द कॅसल ऑफ इंडोलन्स. द कॅसल ऑफ इंडोलन्स. त्यानंतर आपण बघूया काय प्लेस त्यानं लिहिलेले आहेत. तर ड्रामा जो कुठले लिहिलेले आहेत, तर ड्रामा लिहिला त्यानं बघा सॉफोनिस्बा. दिस इज अ ड्रामा, दिस इज अ प्ले रिटन बाय जेम्स थॉम्सन, अ बॅड ट्रॅजेडी रिटन इन कोलॅबरेशन विथ मॅलेट. मॅलेट हा जो ऑथर आहे त्याच्यासोबत ही एक ट्रॅजेडी लिहिलेली आहे, बट दॅट इज नॉट ऑफ दॅट मच क्वालिटी असं दिसून येतं. त्यानंतर त्यानं लिहिले बघा अल्फ्रेड 1740मध्ये असोसिएटेड विथ रॉयल नेव्ही. दिस इज अ मास्क इज टू बी परफॉर्म्ड. मास्क आहे, अल्फ्रेड इज अ मास्क रिटन बाय थॉमस जेम्सन.
यामध्ये इट कंटेन्स अ सॉन्ग रूल ब्रिटानिया. व्हॉट इज दॅट? ओके, रूल ब्रिटानिया बाय थॉम्सन. And Rule Britannia is a British patriotic song originated from Thompson's Rule Britannia, strongly associated with the Royal Navy. याचे हे मास्क आहे कुठलं? आल्फ्रेड काय आहे? दिस इज असोसिएटेड विथ रॉयल नेव्ही. हे थॉम्सन आपण जे आहे थॉम्सनचं जेम्स थॉम्सन आहे त्याचं आपण इथे वर्क डिस्कस करतो आहोत. यामध्ये इम्पॉर्टंट बघा काय दिलेलं आहे. द वंडर ऑफ विमेन और द ट्रॅजेडी ऑफ सफोनिस्बा जेकोबियन स्टेज प्ले बाय जॉन मार्स्टन इन 1606. ऐका आता आपण इथे लक्ष देऊन सगळ्यांनी. इथे आपण काय बघितलं बघा, हे काय सोफोनिस्बा, बरोबर. इथे खाली काय दिलंय आपल्याला, परत इथे नोटमध्ये लिहिलंय मी बघा, नोटमध्ये द वंडर ऑफ विमेन ऑर द ट्रॅजेडी ऑफ सोफोनिस्बा. आता इथे सोफोनिस्बा हा वरचा होता, इकडे खाली हा जॉन मार्स्टननं 1606 मध्ये द ट्रॅजेडी ऑफ सोफोनिस्बा हा जेकोबियन स्टेज प्ले लिहिलेला आहे. थोडं कन्फ्यूज होण्यासारखं होऊ शकतं, परंतु हे लक्षात ठेवणं आपल्याला गरजेचं आहे. आता आपण त्यानंतर बघूया, ओलिव्हर गोल्डस्मिथ हा एक पोएट होता, त्यानंतर ड्रामॅटिस्ट होता आणि नॉव्हेलिस्ट होता. कोण? ओलिव्हर गोल्डस्मिथ. आता याचं काय काय आहे? ओलिव्हर गोल्डस्मिथचा जन्म हा 1728 मध्ये झाला अँड ही डाईड इन 1774. अन अँग्लो आयरिश नॉव्हेलिस्ट, प्लेराईट अँड पोएट. हा एक नॉव्हेलिस्ट होता, कादंबरीकार, ज्याला कादंबरीकार आपण म्हणतो. त्यानंतर प्लेराईट म्हणजे ज्याला आपण ड्रामॅटिस्ट म्हणतो, पोएट म्हणजे ज्याला आपण कवी म्हणतो, बरोबर. आता याच्या पोयम्स आपण बघूया कुणाच्या. वी आर गोइंग टू डिस्कस द पोयम्स बाय ओलिव्हर गोल्डस्मिथ. त्यामध्ये सगळ्यात पहिली पोयम आपल्याला इथे बघायची आहे, दॅट इज द ट्रॅव्हलर नावाची त्याने एक पोयम लिहिली होती. इट वॉज पब्लिश्ड इन 1764 मध्ये ही पोयम पब्लिश झाली होती. डील्स विथ हिज वॉन्डरिंग्स थ्रू युरोप. जसं ओलिव्हर गोल्डस्मिथनं युरोपमध्ये जे टूर केले होते, त्या जो फिरला होता त्याच्याशी रिलेटेड ही द ट्रॅव्हलर नावाची पोयम आहे. इट इज अबाउट 400 लाईन्स आर इन द पोयम. जवळपास 400 लाईन्स या पोयममध्ये आहे. रिडन इन हिरोईक कपलेटमध्ये लिहिलेली आहे. अ सिरीज ऑफ डिस्क्रिप्शन्स अँड क्रिटिसिझम्स. A series of descriptions and criticisms of the places and peoples of which he had experience. म्हणजे ओलिव्हर गोल्डस्मिथनं जे ट्रॅव्हलिंग केलं असेल त्या भागामध्ये युरोपमध्ये त्याच्याविषयी त्यानं लिहिलेलं आहे. हिरोईक कपलेट्समध्ये लिहिलं. 400 लाईन्स त्यामध्ये आहे. आणि महत्त्वाचं काय आहे यामध्ये, ज्या ज्या लोकांना ज्या ज्या ठिकाणांना तो भेट दिली त्याविषयी यानं इथे त्याला काय अनुभव आले, एक्सपिरियन्सेस काय आले त्याविषयी यानं इथे लिहिलेलं आहे. सेकंड बघा, मी इम्पॉर्टंट लिहिलं, याचा अर्थ हे तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्यानंतर बघा, द डिझर्टेड विलेज म्हणून एक त्याचं काय आहे. दिस इज द पोयम द डिझर्टेड विलेज. इट वॉज पब्लिश्ड इन 1770. 1770 मध्ये हा पब्लिश झालेली एक पोयम आहे. रिटन बाय ओलिव्हर गोल्डस्मिथ. अ वर्क ऑफ सोशल कमेंटरी अँड condemns rural depopulation and the pursuit of excessive wealth. कशाविषयी आहे बघा, छान महत्त्वाचं. द डिझर्टेड विलेज ही एक पोयम आहे. या पोयममध्ये दिस इज अ वर्क ऑफ सोशल कमेंटरी म्हणजे सामाजिक, कुठलं सामाजिक कमेंटरी आहे, सामाजिक समाज सोशल रिलेटेड त्यानं काय केलेलं आहे, कमेंट्स केलेली आहे यामध्ये. ज्यामध्ये कशाला तो दोष देतोय, रुरल डिपॉप्युलेशन. म्हणजे डिपॉप्युलेशन म्हणजे काय, शहराकडे जाणं. डिपॉप्युलेट होणे म्हणजे काय, खेड्यांमध्ये लोक न राहता शहरांकडे त्यांची ओढ वाढणे आणि एक्सेसिव्ह वेल्थ आपल्याकडे असणं, यावर ते त्यानं इथे कमेंट केलेली आहे. इट डील्स विथ म्हणजे कुठली, द डिझर्टेड विलेज डील्स विथ द मेमरीज ऑफ हिज यूथ अँड हिज चाइल्डहुड इन रुरल आयर्लंड अँड हिज ट्रॅव्हल्स अराउंड इंग्लंड. बघा, म्हणजे यामध्ये तो लहानपणी रुरल आयर्लंडमध्ये जो राहिला होता आणि त्याचे अराउंड इंग्लंड जे काय त्याचं ट्रॅव्हलिंग झालं असेल त्याविषयी त्याने यामध्ये डिस्क्राईब केलेलं आहे. ही जी पोयम आहे कुठली,
द डिझर्टेड विलेज. It was published in 1770 and written in heroic couplets. आणि ही कशामध्ये लिहिल्या गेलेली आहे? हिरोइक कपलेट्स मध्ये. इट वॉज रिटन इन हिरोइक कपलेट्स. आता यामध्ये त्याने काय डिस्कस केलंय? The poem describes the decline of a village and immigration of many residents to America. Goldsmith criticizes rural depopulation, the moral corruption found in towns, avarice and the pursuit of wealth from international trade. हे सगळं त्यानं डिस्कस केलेलं आहे त्याच्या कुठल्या पोयममध्ये? द डिझर्टेड विलेज. द डिझर्टेड विलेज यामध्ये त्यानं डिस्कस केलेलं आहे. नेक्स्ट बघा, द हर्मिट. द हर्मिट ही एक त्याचं बॅलड आहे. द हर्मिट इज अ बॅलड. द हर्मिट इट वॉज पब्लिश्ड इन 1765 मध्ये हे पब्लिश झालं होतं. द हर्मिट इट इज अ बॅलड, रोमॅन्टिक बॅलड ऑफ 160 लाईन्स इन 1765 मध्ये. यामध्ये टोटल 160 लाईन्स आहे. विच आर द कॅरेक्टर्स? कॅरेक्टर्स कोण आहे? एडविन, अ हिरो अँड अ यूथ विदाउट वेल्थ अँड पॉवर. Angelina, the daughter of Lord. Angelina refuses the love of Edwin, and Edwin disappears and becomes a hermit. One day Angelina turns at his cell in boy's clothes and tells him her story without recognizing him. Edwin then reveals his identity and the lover never parts again. Important hermit means someone who lives alone for religious reasons. अशी ही काय आहे? असं दिस इज अ बॅलड. द हर्मिट इज अ बॅलड रिटन बाय. कुणी लिहिलंय? हु इज द ऑथर? कोणी ऑथर सांगा बरं पटकन. हु इज द ऑथर ओ हियर? कोण है ऑथर? ओलिवर गोल्डस्मिथ. ओलिवर गोल्डस्मिथ. OLIVER. ओलिवर गोल्डस्मिथ. त्यानंतर आहे ओलिवर गोल्डस्मिथ रोट 2 प्रोज कॉमेडीज. आता त्याच्या अगोदर एक पोयम आहे बघा. त्या अगोदर एक पोयम आहे, एलेजी ऑन द डेथ ऑफ अ मॅड डॉग. दिस इज अन आयरॉनिक पोयम रिटन बाय ओलिवर गोल्डस्मिथनं लिहिलेली एक आयरॉनिक अशी पोयम आहे. ओलिवर गोल्डस्मिथनं कुठली आहे? दॅट इज एलेजी ऑन द डेथ ऑफ अ मॅड डॉग. आता त्याचे ड्रामाज कुठले आहेत बघा. यानं ड्रामा काही लिहिलेले आहेत, तर ड्रामा कुठले आहेत ते आपण इथे डिस्कस करूया. ओलिवर गोल्डस्मिथ रोड 2 प्रोज कॉमेडीज. इथे त्याने 2 प्रोज कॉमेडीज लिहिलेल्या आहेत. तर कुठल्या आहेत त्या बघा. द गुड नेचर्ड मॅन. द गुड नेचर्ड मॅन. द गुड नेचर्ड मॅन त्यानं लिहिली 1768 ला. रिटन इन द फॉर्म ऑफ कॉमेडी. एक कॉमेडी फॉर्ममध्ये लिहिलेलं आहे. अँड इथे लक्षात ठेवायचे 2 प्रोज कॉमेडीज. त्यापैकी द गुड नेचर्ड मॅन एक, आणि दुसरी आहे शी स्टूप्स टू कॉन्कर. हे छान आहे बघा. शी स्टूप्स टू कॉन्कर. अ कॉमेडी बेस्ड ऑन द रेस्टोरेशन कॉमेडी. ही जी आहे बेस्ड ऑन रेस्टोरेशन कॉमेडीवरती आधारित आहे. इनिशियली द प्ले वॉज इंटायटल्ड मिस्टेक्स ऑफ अ नाईट. विदिन द प्ले द इव्हेंट्स टेक प्लेस इन 1 लॉंग नाईट. म्हणजे सगळे इव्हेंट्स एका रात्रीत घडलेले दाखवलेले आहे. शी स्टूप्स टू कॉन्कर. व्हॉट इज दॅट? शी स्टूप्स टू कॉन्कर. दिस इज अ कॉमेडी बेस्ड ऑन रेस्टोरेशन कॉमेडी. आता यामध्ये काय दिलंय बघा. द प्ले इज अ कॉमेडी ऑफ मॅनर्स. दिस इज अ प्ले
काय आहे? कॉमेडी ऑफ मॅनर्स. दिस इज कॉमेडी ऑफ मॅनर्स. कॉमेडी ऑफ मॅनर्स. John O'Keefe wrote a loose sequel, Tony Lumpkin. Tony Lumpkin. Yes, she stoops. Right. Shane, absolutely correct. John O'Keefe wrote a loose sequel, Tony Lumpkin in Town. 1778 में एक sequel लिखा था इसने. ये कौन है? जॉन ओकेफी ने. And this is considered a loose sequence. And कौन था इसमें? अभी देखो, चार्ल्स मार्लो सेंट्रल मेल कैरेक्टर, जॉर्ज हार्टिंग्स फ्रेंड ऑफ चार्ल्स मार्लो, टोनी लम्किन सन ऑफ मिसेस हार्डकेसल एंड स्टेपसन ऑफ मिस्टर हार्डकेसल, and Mr. Hardcastle, father of Kate Hardcastle, but he is mistaken by Marlowe and acting as an innkeeper. So then उसके बाद में है उसमें one more is there, Mrs. Hardcastle, wife of Mr. Hardcastle, and corrupt as well as eccentric character बताया है. उसके बाद में है Mrs. Kate Hardcastle, daughter of Mr. Hardcastle, and she becomes a barmaid, and thus she stoops to conquer. She became what? A barmaid. Miss Kate Hardcastle. Then Miss Constance Neville, niece of Mrs. Hardcastle, Sir Charles Marlowe, a minor character and father of. Important quotation देखो, quote क्या है? Quotations क्या है? Quote क्या है? देखिए. When lovely woman stoops to folly and finds too late that may betray, when charm can soothe her melancholy, what art can wash her guilt away. हे कोट मुद्दामून लिहिलेलं कोट आहे मी इथे. दिस इज अ कोट फ्रॉम शी स्टूप्स टू कॉन्कर यातला आहे. तर असे आपण आता इथे त्याचे दोन्ही कॉमेडीज इथे आपण बघितलेल्या आहेत. आणि शी स्टूप्स टू कॉन्कर, दिस इज वन ऑफ द इम्पॉर्टंट कॉमेडीज रिटन बाय ओलिव्हर गोल्डस्मिथ. आता याचं प्रोज आपण बघूया. द सिटीजन ऑफ द वर्ल्ड. The Citizen of the World. The Citizen of the World. The Citizen of the World, it was published in 1759, and this is काय केलेले बघा. It is a series of imaginary letters from a Chinaman. काय दिले बघा. A series of imaginary the series of imaginary letters from a Chinaman whose comments on English society are both simple and shrewd. This series was contributed to the Public Ledger, a popular magazine. कुठला? The Citizen of the World. It was published in 1759. त्यानंतर त्यानं लिहिले बघा ओलिव्हर गोल्डस्मिथनं. दॅट इज द विकर ऑफ वॅकफिल्ड. इट वॉज पब्लिश्ड इन 1766 मध्ये पब्लिश झालं होतं. दिस इज अ नॉवेल, द विकर ऑफ द वॅकफिल्ड. दिस इज अ नॉवेल रिटन बाय ओलिव्हर गोल्डस्मिथ. अँड सबटायटल याचं काय होतं बघा, काय आहे. अ टेल सपोज टू बी रिटन इन बाय हिमसेल्फ, डॉक्टर चार्ल्स प्रिमोस. A novel by Irish author Oliver Goldsmith. It was published in 1766. Novel about the vicar Dr. Charles Primrose. He is 6 children and wife Deborah, Olivia and Sophia Primrose. Mr. Bunchu and Thornhill are important characters in this particular novel. त्यानंतर त्यानं लिहिले बघा an inquiry into the present state of polite learning in Europe. It was published in 1759. This is one of the works by Oliver Goldsmith. Then the history of England. It was published in 1771. This is also important, written by Oliver Goldsmith. याचं वर्क बघा किती जबरदस्त आहे आणि महत्त्वाचं आहे. And history, then and history कसे and history of H history and नेला पाहिजे. History of what is this one? The history of earth and animated nature, a kind of textbook on natural history. This is a history of earth and animated nature and नेला. This is a history. अशा पद्धतीने आपण आतापर्यंत ओलिव्हर गोल्डस्मिथच्या बाबतीत डिस्कस केलेला आहे. सगळ्यांच्या लक्षात आलं का इथपर्यंत? सांगा मला. येस ऑर नो, वेदर यू अंडरस्टूड ऑर नॉट. तोपर्यंत एकदा रीड करून घ्या वाटल्यास पुढे हे.
मी थोडा हा जो पडद्यामध्ये जे रेज येत आहेत बघा ते थोडं मी करट्याने इकडे घेतो. वेट फॉर अ मिनिट. ओके. आता ओलिव्हर गोल्डस्मिथ आतापर्यंत आपण डिस्कस केलेला आहे. नाव वी आर गोइंग टू डिस्कस नेक्स्ट वन इज थॉमस ग्रे. एक अतिशय चांगला हा पोएट आहे बघा, थॉमस ग्रे. वी आर गोइंग टू टॉक अबाउट थॉमस ग्रे. Thomas Gray, he was born in 1716 and he died in 1771. Thomas Gray was an English poet. He was a later writer and classical scholar. बघा, he was a poet by profession. He was a later writer देखील होता आणि त्यानंतर हा एक क्लासिकल स्कॉलर देखील होता. वी आर राईट नाव टॉकिंग अबाउट थॉमस ग्रे विषयी आपण डिस्कशन करतोय. अँड ही वॉज अ प्रोफेसर ॲट कॅम्ब्रिज युनिव्हर्सिटी. कॅम्ब्रिज युनिव्हर्सिटीमध्ये यानं प्रोफेसर म्हणून देखील काम केलेलं आहे थॉमस ग्रेनं. ही वॉज अ प्रोफेसर देअर ऑल्सो. त्यामध्ये वाईडली नोन फॉर एलेजी रिटन इन अ कंट्री चर्चयार्ड 1751 मध्ये पब्लिश झालेली अतिशय महत्त्वाची अशी पोयम आहे. आय रिक्वेस्ट एव्हरीवन टू गो थ्रू. ही जी पोयम आहे सगळी डिटेलमध्ये एकदा स्टडी करा. कुठली what is the title of the elegy written in a country churchyard. elegy written in a country churchyard. त्याचे थीम आणि सगळं माहिती करून घ्या. यामध्ये सगळ्यांना एक माझे सजेशन असेल, महाराष्ट्रामध्ये जेवढ्या काय युनिव्हर्सिटीज असतील, आय एम टॉकिंग अबाउट स्टेट गव्हर्नमेंट युनिव्हर्सिटीज ज्या असतील त्या सगळ्यांचा सिलेबस एकदा बघून घ्या. त्यापैकी बऱ्यापैकी क्वेश्चन्स कव्हर होत असतात, कारण आपण फक्त काही बुक्सवर ते कॉन्सन्ट्रेट करून जमणार नाही. तर सायमल्टेनियसली सगळ्या ज्या युनिव्हर्सिटीज आहेत त्यांचा कुठला सिलेबस आहे ते देखील आपल्याला बघणं गरजेचं आहे. आता बघा त्याचे वर्ड सुटले थॉमस ग्रेचे. ओड ऑन अ डिस्टंट प्रॉस्पेक्ट ऑफ इटन कॉलेज 1747. ही इज अ फर्स्ट पोएम. ओड ऑन अ डिस्टंट प्रॉस्पेक्ट ऑफ इटन कॉलेज 1747 ला पब्लिश झालं. ही इज फर्स्ट पोएम contain gloomy moralizings on
द अप्रोचिंग फेट ऑफ दोज लिटल विक्टिम्स द स्कूल बॉईज. हे मोरलायझिंग ऑन द अप्रोच कशावरती आहे? लिटल विक्टिम्स. कुणाला म्हटलंय? स्कूल बॉईजला. डिस्टंट प्रॉस्पेक्ट ऑफ इटन कॉलेज. थोडं हे मोरल गोष्टी ते आपल्याला सांगताय. रिझन आहे लहान मुलांचं स्कूलिंग आणि बाकीच्या गोष्टी आहेत ते. त्यानंतर बघा एलेजी रिटन इन अ कंट्री चर्चा इट वॉज पब्लिश्ड इन 1751. आता यामध्ये काय दिलेलं आहे बघा. दिस इज अ पीस, अ मास्टरपीस. हे तर बघा पीस इथं वर लिहिलं. द मास्टरपीस ऑफ थॉमस ग्रे. दिस इज अ मास्टरपीस अँड द पोएम इज पार्टली इन्स्पायर्ड बाय द थॉट्स. कुठल्या थॉट्स? थॉट्स द पोएट्स म्हणजे कुणाच्या थॉट्स? पोएटच्या. फॉलोइंग द डेथ ऑफ द पोएट रिचर्ड वेस्टिन that is 70 Richard West. कुठल्या कधी? in 1742. Original title as stanzas wrote in country churchyard. The poem was sent to his friend Horace Walpole and he made it popularized. हे लक्षात ठेवायचं आहे. Elegy written in a country churchyard. It is a poem. It is a masterpiece by Thomas Gray. आणि यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं याचं ओरिजिनल टायटल आहे स्टँजाज रोट इन अ कंट्री चर्चयार्ड. आणि ही जी पोयम आहे ही पाठवली गेली होती होरास वॉलपोलला अँड ही मेड इट सो मच पॉप्युलर. एलेजी, व्हॉट इज द मिनिंग ऑफ एलेजी? एलेजी इन नेम बट नॉट इन फॉर्म. हां दिस इज इम्पॉर्टंट. आपण नाही होत का एलेजी म्हणजे काय? लॅमेंटेशन ऑन समवन्स डेथ. ओके, बट precursor to the romantic movement. right. what is the most important काय इथे बघा. एलेजी याच्या टायटल मध्ये आहे बट नॉट इन फॉर्म मध्ये एलेजी नाही आहे म्हणजे या पोएमचा जो फॉर्म आहे. ओके. द पोएम बिगिन्स विथ द कर्फ्यू टोज द नेल ऑफ पार्टिंग डे द लोईंग हर्ड वेंड स्लोली ओव्हर द सी. This is the opening lines of the poem. Opening lines of the poem. The poem contemplates the themes such as death and afterlife. काय दाखवते आपल्याला? डेथ अँड आफ्टर लाईफ. इथे आपल्याला या पोएम मध्ये डिस्कस डेथ अँड आफ्टर लाईफ इज शोन दॅट. And death and afterlife. Different themes are there: isolation, society, class, man and the natural world, memory and the past, and what is the last one? Death. And in this way, elegy written in a country churchyard is a masterpiece by Thomas Gray. नेक्स्ट आहे बघा पिंडारिक ओड्स. त्यानं लिहिलेलं आहे पिंडारिक ओड्स. इट वॉज रिटन बाय थॉमस ग्रेनं लिहिलेलं आहे. थॉमस ग्रे रोट दिस वन. व्हॉट इज दॅट? पिंडारिक ओड्स. इट इन्क्लूड्स two of his important odes. द बार्ड एक नावाचं आहे, एक त्याला लिहिलेलं. द बार्ड इज दिस इज अन ओड अँड द प्रोग्रेस ऑफ पोएसी. अशा पद्धतीने आपण आता जे थॉमस ग्रेच्या बाबतीत डिस्कशन केलेलं आहे. नेक्स्ट वी आर गोइंग टू डिस्कस विलियम कॉलिन्स. लिस्ट एकदा रीड करा बरं. ही लिस्ट बघा बरं सगळ्यांनी. लिस्ट बघा म्हणजे लक्षात येईल. नाही तर आपलं काय डिस्कशन चाललं काही काहींच्या हेच लक्षात येणार नाही, असं व्हायला नको. हे बघा आपण आता सॅम्युअल जॉन्सन झाला, जेम्स थॉम्सन झाला, ओलिव्हर गोल्डस्मिथ झाला, थॉमस ग्रे झाला. आता आपण स्टार्ट करतोय बघा हा विलियम कॉलिन्स. वी आर गोइंग टू डिस्कस. लिस्ट बघून घ्या सगळ्यांनी म्हणजे तुमच्या लक्षात येईल. द एज ऑफ ट्रान्झिशन मध्ये आता हे आपलं चालू आहे. विलियम कॉलिन्स. He was born in 1721, died in 1759 and he was an English poet. हा कोण होता? He was an English poet and his works Persian Eclogues
Persian eclogue. Yes, fourth finish, fifth one, right. पर्शियन इक्लॉग. इथे 4 का दिसतंय कारण मी तो आपला सॅम्युअल जॉन्सन सेपरेट घेतलेला होता ना का. आता हा पर्शियन इक्लॉग्स 1742 ला पब्लिश झालं. पर्शियन इक्लॉग्स कन्व्हेन्शनल स्टाईल इन ऑफ पोप इज यूज. पोप जो आहे अलेक्झांडर पोपला यानं फॉलो केलेलं आहे विल्यम कॉलिन्सनं. अँड डील्स विथ पर्शियन सीन्स अँड कॅरेक्टर्स, ओरिएंट सायटिंग कॅरेक्टर्स, पर्शियन सीन्स यामध्ये आपल्याला दिसतात पर्शियन इक्लॉग्समध्ये. ही रोड ओड्स, इट वॉज पब्लिश्ड इन 1746 आणि यामध्ये आपल्याला ओड्स त्यानं लिहिलं 1746 मध्ये पब्लिश झालं. दिस इज अ स्मॉल ऑक्टो व्हॉल्यूम ऑफ 52 पेजेस. यामध्ये टोटल 52 पेजेस आहेत बघा, 52 पेजेस. त्यानंतर त्यानं लिहिले ओड ऑन द डेथ ऑफ थॉम्सन. ओड ऑन द डेथ ऑफ थॉम्सन, इट वॉज पब्लिश्ड इन 1749. हे एक आहे थोडा म्हणजे याचं खूप असं वर्क आपल्याला नाही विल्यम कॉलिन्सचं. एक सेकंद, आपण ते कॉलिन्स कॉलिन्स एक पब्लिशर देखील आहे बघा. हा वेगळा आणि तो कॉलिन्स मार्केटमधला वेगळा. कॉलिन्स आहे डिक्शनरी, कॉलिन्स डिक्शनरी असते बघा, दॅट वन इज डिफरंट. आता विल्यम कोपरचं आपण बघूया. विल्यम कोपर ही वॉज अ पब्लिश. कुपरने कॉपर आहे COWPER. ही वॉज बॉर्न इन 1731 आणि त्याची डेथ झाली बघा 1800 मध्ये. ही वॉज अन इंग्लिश पोएट अँड ही वॉज द हायमन्स जो लिहितो तो. चेंज द डिरेक्शन ऑफ पोएट्री 18th century. नेचर पोएट्री बाय रायटिंग ऑफ एव्हरीडे लाईफ अँड सीन्स ऑफ इंग्लिश कंट्रीसाईड. आणि यानं काय केलं, नेचर पोएट्रीवरनं कुठे त्याचं लक्ष वेधलं लोकांचं सगळ्यांचं. दॅट इज ऑन एव्हरीडे लाईफ, दररोजचं जे जीवन आहे ते, आणि सीन्स ऑफ द इंग्लिश कंट्रीसाईड. आणि जे काय इंग्लिश कंट्रीसाईड आहे, जे काय रुरल कंट्रीसाईड आहे त्याच्या बाबतीत लिहिलेलं आहे. हिज वर्क्स बघा. Only hymns, only hymns are there, only hymns. Written in collaboration with John Newton सोबत त्यानं लिहिलं होतं. Famous hymns from the volume. Oh, for closer walk with God, hark my soul, it is the Lord. आणि God moves in a mysterious way. हे काय आहेत hymns. काय याचं मला सांगा बरं. HYMNS कशासाठी लिहिलं जाते. हाइम्स आर रिटन. कोई बोलेगा. हाइम्सचं मिनिंग सांगा मला. Hymns are nothing but religious songs. आहेत. आणि काय असतं ते, ख्रिश्चन सिंग टुगेदर. हे ख्रिश्चन्स जे आहेत, ख्रिश्चन्स पीपल, दे सिंग टुगेदर. ख्रिश्चन सिंग टुगेदर. ठीक आहे, ख्रिश्चन सिंग टुगेदर. त्यानंतर त्यानं लिहिले पोएम्स बघा. 1782 ला त्यानं ते पब्लिश केलं होतं. 1782 इट वॉज पब्लिश. आणि इम्पॉर्टंट पोएम्स कुठले आहेत त्यामध्ये इम्पॉर्टंट बघा. इम्पॉर्टंट पोएम्स फ्रॉम द व्हॉल्यूम. प्रोग्रेस ऑफ एरर, ट्रूथ, होप. त्यानंतर एक चॅरिटी बाय कोपर. त्यानंतर त्यानं लिहिलं बघा द टास्क. दिस इज अ पोएम रिटन इन ब्लँक वर्स. दिस इज अ पोएम रिटन इन सॉंग्स sang in the churches. राईट. The Task is a poem. It was published in 1785 by William Cowper. A poem in blank verse.
dealing with simple and familiar themes and containing many fine descriptions of the country scenes. एकदा रीड करून घ्या द टास्क विषयी, एव्हरीवन टास्क विषयी रीड करून घ्या. आवाज येतोय सगळ्यांना? आता आपण बघूया जॉन गिल्पिन. हम अभी डिस्कस करेंगे जॉन गिल्पिन कोणता आहे. हु वॉज जॉन गिल्पिन? जॉन गिल्पिन, जॉन गिल्पिन. द बॅलड इट इज काय बघा, जॉन गिल्पिन. अरे याचं बॅलड आहे कुणाचं? विल्यम कोपरचं. दिस इज अ बॅलड असं म्हटलं मला का ऑथर आला. जॉन गिल्पिन इज अ बॅलड रिटन बाय विल्यम कोपर. इट इन्क्ल्यूड्स, यामध्ये काय आहे, इट इन्क्ल्यूड्स epitaph on a hair and on the receipt of my mother's picture, deals with suppressed grief and longings. कशा सोबत आहे? suppressed. ओके. deals with suppressed grief and longings. John Gilpin, it is ballad. The Castaway, it is written in a lucid interval. Also the part of John Gilpinचाच पार्ट आहे. कुठला? The Castaway, written in a lucid interval. Also the part of John Gilpin. त्यानंतर त्याचा आहे इम्पॉर्टंट हाईम. हार्क माय सोल, इट इज द हार्क माय, इट इज वॉट, इट इज वन ऑफ द हाईम. एक महत्वाचं आहे बरं का. हार्क माय सोल. त्यानंतर आपण डिस्कस करणार आहोत द मोस्ट इम्पॉर्टंट, दॅट इज जॉर्ज क्रेब. CRABB crab. CRABBE crab. कोण आहे? That is George Crabbe. He was published. He was born in 1754, died in 1832. He was an English poet, surgeon, and clergyman. He was a poet, he was a surgeon, and he was a clergyman. Use a realistic narrative form and descriptions of middle and working class life and people. Use realistic narrative form and descriptions of middle and working class life and people. त्याविषयी त्यांना लिहिलेलं आहे. आता त्याच्या जॉर्ज क्रॅबची ही पोयम फार महत्त्वाचं कलेक्शन आहे बघा. द बोरो. The poetical works बघा कुठले कुठले आहे. The Library, it was published in 1781. The Village, it was published in 1783. Tales, 1812. त्यानंतर The Borrow, it was published in 1810 by George Crabbe. So it is a collection of poems. ये पोयम का एक कलेक्शन है. Written in heroic couplets में पूरे poems उसमें के लिखे गए हैं. उसके बाद में है This is a series of 4 letters covering various aspects of borrow life and detailing the stories of certain inhabitants' lives. All his works deal with the lives of simple country folk such as Crabbe encountered in his own parish. म्हणजे त्यानं जे लिहिलेलं आहे हे सगळं कशाविषयी लिहिलेलं आहे बघा, सिंपल कंट्री फोक विषयी.
उसके बाद में हम डिस्कस करने वाले हैं द नेक्स्ट वन, दैट इज मार्क एकिनसाइड। ये इसके बारे में मार्क एकिनसाइड, ये कोपर हो गया, ये अभी मार्क एकिनसाइड के बारे में हम डिस्कशन कर रहे हैं। मार्क एकिनसाइड कौन था ये बंदा, कहाँ से आते हैं ये लोग, देखते हैं मार्क एकिनसाइड कौन था। He was born in 1721 and he died in 1770. He was an English poet and a physician. ये डॉक्टर था by profession, and his works an epistle to Curio. It is a political poem. The Pleasures of the Imagination 1744. A long and rambling blank verse poem. उसके बाद में क्रिस्टोफर स्मार्ट है, क्रिस्टोफर स्मार्ट, also known as विट स्मार्ट एंड किटी स्मार्ट एंड जैक स्मार्ट। ये देखो क्रिस्टोफर स्मार्ट को क्या क्या कहा जाता था, एक तो उसे कहा जाता था किट स्मार्ट, उसके बाद में इसको कहा जाता था किटी स्मार्ट, उसके बाद में इसको कहा जाता था जैक स्मार्ट। एक लक्षात ठेवा सगळ्यांनी, दोज वर ऑनलाईन सगळ्यांनी लक्षात, जेवढं रीड करणार तुम्ही, जेवढं परत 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 वाचाल, आय एम शुअर दॅट नंतर तुम्हाला अरे बापरे आता हे सगळं लक्षात राहायला लागलं। एक लिंक लागेल, कसं आहे माहिती आहे की इट इज जस्ट लाईक इंग्लिश इज जस्ट लाईक वॉट, हे जे लिटरेचरचं आहे ना मॅथ्स सारखे, परत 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 रिवाईज जेवढं करणार तेवढं तुमच्या ते लक्षात राहणार आहे। आता बघा इथे काय, क्रिस्टोफर स्मार्ट आपल्याला आत्ता आपण क्रिस्टोफर स्मार्ट विषयी डिस्कस करत होतो। आता यामध्ये ही वॉज अन इंग्लिश पोएट, हिज वर्क्स अ सॉन्ग टू डेव्हिड 1763 have been partly written on the walk of the madhouse in which he was confined. त्यानंतर त्यानं लिहिलंय जुबिलेट ॲग्नो, he wrote what? त्यानंतर घ्यायचं आहे आपल्याला विल्यम शेनस्टोन, yes. Next one is William Shenstone. He was born in 1714, died in 1763. He was an English poet and practitioner of landscapes, gardening through the development of his estate. Levities or pieces of humor. The School Mistress, it was published in 1742, written in Spenser in stanza, deals with a sentimental fashion with the teacher in his first school, the School Mistress, 1742. Two more are there, Charles Churchill and Robert Blair. कौन था चार्ल्स चर्चिल, देखिए चार्ल्स चर्चिल, चार्ल्स चर्चिल था, he was born in 1731, he died in 1764 and he was a satirist and English poet था। His works the Rosiard 1761 में पब्लिश हुआ। A slashing attack on the leading figures of the contemporary stage, एक अटैक था ये, this is the leading figures जो थे contemporary stage पे। It was followed by a series of political satires such as the prophecy of famine, then attacks on the Scots race for whom he had an intense dislike। ये ध्यान में रखना है, ये the Rosiard, the ROSCIED। उसके बाद में हम देखते हैं रॉबर्ट ब्लेयर का कोई तो भी पोएम है, द ग्रेव, हाँ रॉबर्ट ब्लेयर, द ग्रेव, अ वेरी इंपॉर्टेंट पोएम बाय रॉबर्ट ब्लेयर, written in blank verse and meditation on what is that Mary's mortality। द ग्रेव ये अच्छी पोएम है उसकी, द ग्रेव। अरे फिर से आ रही है धूप यहाँ से, ठीक है।
सो अभी तक डियर स्टुडंट्स वी डिस्कस टिल 11 टोटल. आता बघा सॅम्युअल जॉन्सन झाला आहे आणि त्यानंतर हे टोटल 11 प्लस 1 टोटल आपण 12 यातले बघितले. वी आर डिस्कसिंग द एज ऑफ ट्रान्झिशन, द एज ऑफ ट्रान्झिशन. त्यानंतर आपल्याला द न्यू स्कूल आपण पुढे स्टार्ट करणार आहोत. कुठलं? द न्यू स्कूल. रॉबर्ट बर्न्स. पायोनियर ऑफ रोमांटिक मूवमेंट के ये सब पायोनियर्स है. द न्यू स्कूल, नेशनल पोएट ऑफ स्कॉटलैंड कौन था? ये रॉबर्ट बर्न्स. अभी रॉबर्ट बर्न्स के बारे में हम डिस्कशन करेंगे. ही वॉज बॉर्न इन 1759 एंड ही डाइड इन 1796. रॉबर्ट बर्न्स. रॉबर्ट बर्न्स. ओके. तो रॉबर्ट बर्न्स. आर यू ऑल देअर? शाहीन अँड अदर. चला कोण कोण लाईव्हला आहे मला जरा येस नो करा बरं कोणीतरी.
Komalika, are you there? रॉबर्ट बर्न्सला आणखीन दुसऱ्या नावाने ओळखलं जायचं बघा, रॅबी बर्न्स, द बार्ड ऑफ आयरशायर. ही वॉज अ स्कॉटिश पोएट अँड लिरिसिस्ट. हा रॉबर्ट बर्न्स हा स्कॉटिश होता, एक लक्षात ठेवायचं सगळ्यांनी. ही वॉज अ स्कॉटिश. ओके. अरे विजय मला मॅडम, यू आर देअर, गुड. नॅशनल पोएट ऑफ स्कॉटलँड. ही वॉज अ नॅशनल पोएट ऑफ स्कॉटलँड अँड पायोनियर ऑफ रोमॅन्टिक मुवमेंट. हे महत्वाचं आहे बघा. व्हेरी गुड. ही रोमॅन्टिक जी मुवमेंट होती त्याचा हा पायोनियर होता आहे रॉबर्ट बर्न्स. His life was hard and bitter. His different attempts at farming and at other occupations met with no success, and he determined to seek his fortune in the West Indies 1786. अभी इसके हम पोएम्स डिस्कस करेंगे कौन कौन से. आता बऱ्याच ठिकाणी कन्फ्युजन तुम्हाला होईल बघा. बरेचसे जे ऑथर्स आहेत इंग्लिश लिटरेचरमध्ये त्यांनी काय केलंय माहिती आहे का, या नावानं बऱ्याच लोकांना पोयम्स. आता हे पोयम्स इतक्या लोकांचं आहे, फक्त इयर तुमचं चेंज होत आहे. काय चेंज होत आहे? इयर. आणि यामध्ये हे लक्षात, हे पाठांतर करायचं नाही, मेमराईज करायचं नाही. या पोयम्समध्ये महत्त्वाची कुठली पोयम आहे ते डिस्कस करणं आणि ते लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आता पोयम 1786 याच्या अगोदर आपण डिस्कस करताना कोणी काय लिहिलंय, द पोयम्स असं नाव दिलं, झालं की चेंज झालाय ना. त्यामुळे असं याला हे जनरल मध्ये झालंय. आता इथे तुम्हाला समोर एक बघा, जसं की हे पोयम्स यानं 1786 मध्ये पब्लिश केलं. अ व्हॉल्यूम एडिटेड नियर 5 टाइम्स इन हिज लाईफ. म्हणजे 5 वेळा यानं ते काय केलं, एडिट केलंय. आता यामध्ये नेक्स्ट काय त्याचं बघूया. ही कॉन्ट्रीब्युटेड टू द स्कॉट्स म्युझिकल म्युझियम अँड थॉम्सन सिलेक्ट कलेक्शन ऑफ ओरिजिनल स्कॉटिश एअर्स. त्यानंतर लिहिलंय टॅम ओशांटर, द कॉटर्स, सॅटर्डे नाईट, द जॉली बेगर्स, विली ब्रूड अ पेक ऑन अ पेक ओ व्हॉट इज दॅट मॉन्ट आफ्टन वाटर. उसके बाद में है ओ माय लव लाइक रेड रेज रोज. हाँ, ये इम्पोर्टेंट है. कौन है? रॉबर्ट बर्न्स की ये पोएम बहुत फेमस है. ये देखो, ये ओ माय लव इज लाइक अ रेड रेड रोज. बरं, हे जे नाव आत्ता मी इथं म्हटलंय बघा, ओ माय लव इज लाइक अ रेड रेड रोज, यामध्ये कुठला फिगर ऑफ स्पीच आहे सांगा. फिगर्स ऑफ स्पीच कुठलं? फिगर्स ऑफ स्पीच. फिगर्स ऑफ स्पीच सांगा मला, यामध्ये कुठला आहे? चला, those who are attending my session, please let me know. Oh my love is like a red red rose. Which figure of speech is over there? त्यानंतर त्यानं लिहिले बघा, द होली फेअर, ए फॉन कीज, बँक्स अँड ब्रेस अँड माय हार्ट्स इन द हायलँड्स. याचा आन्सर द्या मला. फिगर ऑफ स्पीच. फिगर्स ऑफ स्पीच म्हणजे आपल्याला कुठला एकच सांगायचा आहे. फिगर ऑफ स्पीच. One second, students. Figure of speech. Figure of speech.
Nobody answered. Okay. Is it alliteration? How? Okay, you mean to say red rose. Okay. Anyone else? यामध्ये हे ऑब्झर्व करा ना, लाईक म्हटलंय ना, लाईक. दिस इज सिमिली, राईट. हा, R. If you are considering these consonants, is okay. Alliteration is over there. Good observation. Okay. आत्ता ग्रुपला बघा, एक तुम्हाला मी लिंक पाठवली आहे, ऑल फिगर्स ऑफ स्पीच. त्यामध्ये डिस्कस केलं आहे. जरा ते बघून घ्याल. रेकॉर्डेड सेशन आहे, पण अतिशय छान पद्धतीनं मी त्यामध्ये एक्सप्लेन केलेलं आहे फिगर्स ऑफ स्पीच. ओके. आता आपल्याला डिस्कस करायचं आहे विल्यम ब्लॅक. वी आर गोइंग टू डिस्कस अबाउट विल्यम ब्लॅक. ही वॉज बॉर्न इन 1757. ही डायड इन 1827. 1757 मध्ये याचा जन्म झाला. 1827 मध्ये याचा मृत्यू झाला. कोण? विल्यम ब्लॅक. an English poet, painter and print maker. एक पोएट होता, पेंटर होता आणि प्रिंट मेकर होता. नाउ considered a seminal figure in the history of poetry and visual arts of the romantic age. romantic age मधले याला बरेचसे आर्ट जे आहे, याला हे इथे जे आहे रोमॅन्टिक एज रिलेटेड आहे. रॉबर्ट मधनं सुरुवात केली, पायनियर म्हटलंय त्याला. विल्यम ब्लेक हा फार महत्त्वाचा रोमॅन्टिक पिरियड मधला. ही वॉज रोमॅन्टिक नॉट ओनली इन हिज passion of liberty, but in his love for children, his love for nature, and his interest in the medieval and gothic horror ज्याला म्हणतो आपण, gothic म्हणजे was an engraver by profession था वो. उसके बाद देखिए अभी हिज पोएट्री क्या है, उसकी पोएट्री. सॉन्ग्स, सबसे पहले पोएटिकल स्केचेस 1783 में पब्लिश हुआ. अ सीरीज ऑफ इमिटेटिव पोएम्स इन विच ही एक्सपेरिमेंटेड विथ वेरियस वर्स फॉर्म्स इन द मैनर ऑफ विलियम शेक्सपियर, जॉन मिल्टन एंड स्पेंसर. ये उसका पहला वर्क. उसके बाद में इम्पॉर्टंट वर्क है उसका, दैट इज सॉन्ग्स ऑफ इनोसेंस. 1789 मध्ये त्याने पब्लिश केलं. It is a 19 poems collection है. Songs of Innocence. 19 poems are there. 19 poems are there. Okay. Songs of collection of 19 poems dealing with the original state of human society, symbolizing the joy and happiness of children. Songs of Innocence. म्हणजे मुलांच्या बाबतीत, चिल्ड्रनच्या बाबतीत, लहान मुलांच्या बाबतीत. यामध्ये बघा, इंट्रोडक्शन, द शेपर्ड, द इकोइंग ग्रीन, द लॅम्प, द लिटल ब्लॅक बॉय, द ब्लॉसम, द चिमनी स्वीपर, द लिटल बॉय लॉस्ट, द लिटल बॉय फाउंड, लाफिंग सॉन्ग, द क्रॅडल सॉन्ग, द डिवाइन इमेज, द होली थर्सडे नाइट, स्प्रिंग, nurses what is song, infant joy and a dream, and on another's sorrow. All these 19 poems are there. 19 poems are there. What is that? Songs of Innocence. The book Tell उसने लिखा है 1790 में पब्लिश हुआ. The French Revolution 1790, revolutionary prophetic book, important है. The French Revolution by William Black. द फ्रेंच रिवॉल्यूशन 1791 में. ये इम्पॉर्टेंट है, नोट करके रखो. इस पे क्वेश्चन आके गया है. देयर वॉज अ क्वेश्चन, त्यामुळे यावर ते क्वेश्चन येऊ शकतो. द विजन्स ऑफ द डॉटर्स ऑफ अल्बियन 1793. अमेरिका 1793. बोथ The poems show contemporary political conflicts, उसमें दिखाई दिए हैं. फिर से लिखा है मैंने, प्रैक्टिस करते देखिए. Songs of Innocence 19 poems. Human happiness through children. Okay, that is written. Songs of Experience 26 poems. nature है, आगे है वो. सॉन्ग्स ऑफ एरोप लिखा है उसने 1794 में. उसके बाद में लिखा है उसने सॉन्ग्स ऑफ एक्सपीरियंस. क्या लिखा है? सॉन्ग्स ऑफ एक्सपीरियंस.
सॉन्ग्स ऑफ एक्सपीरियंस was published in 1794 में पब्लिश हुआ. 26 poems are there, collection of 26 poems forming the part of Blake's songs of innocence and experience. Present the two conflicting aspects of nature which is so beautiful yet so cruel. These क्या दिया है, these होना है यहाँ पे, these two side picture, this two side picture of natural things is well shown in the poem. It has important poem and well discussed poem like the tiger, tiger, tiger burning bright in the forest of the night. ब ब ट ट बराबर है. यहाँ पे आता है आपका वो एलिट्रेशन, आपने जो कहा था वो, और एबिडेशन भी कह सकते हो. In 1794 and 95 appeared the visionary works, the fourth book of the Urizen, the book of Hania, the book of laws, the song of laws. इसके बाद में है the song of laws in 1795. In it he described the struggle of Urizen, the spirit of reaction against the spirit of the impassioned imagination. Milton and Jerusalem, ये इसका वर्क है. deals with और deal with, ये दो अलग अलग, एक मिल्टन और जेरूसलम. deal with one second, let me change it. Deal with the conflict between imagination and the reason he now failed to have been resolved by the coming of Christ. इसके बाद में जेम्स मैकपर्सन. यहाँ पे हम स्टॉप करेंगे अभी. इट शुड नॉट बी द ओवरडोज, क्योंकि बहुत छोटे वर्क है यहाँ पे. माइनर वर्क्स आर देयर, मेजर वर्क्स आर देयर. ऐसा नहीं होना चाहिए कि एक ही दिन में सब खत्म कर दिया सर ने. शुड वी ऑल स्टॉप ओवर हियर? ये मैकपर्सन स्कॉटिश राइटर था ये. I think we should finish James Macpherson, right? He was born in 1736, died in 1796. Scottish writer, poet, literary collector और politician था. Also known as the translator of the Ocean cycle of poem. Ocean ये important है. Cycle of poem था जो translate किया था James Macpherson. और यहाँ पे देखिए, fragments of ancient poetry collected in the Highlands of Scotland and translated from the Gaelic or Irish language 1760. Fingal, related to Irish mythology था. Timora, the poet himself declared that the books were his translations of the poems and ancient Celtic bard called Ossian. Celtic mythology एक लक्षात ठेवा. Celtic mythology Celtic mythology was associated with Celtic mythology. Robert Ferguson, किधर है Robert Ferguson? अच्छा, you mean to say this or this? नहीं, यहाँ तक होगा शायद. Let me check. हाँ, मुझे पता नहीं, मैंने कहा तक. हाँ है, बराबर है. No problem. वहाँ तक हो जाएगा अपना. The poet himself declared that the books were his translations of the poems of an ancient Celtic bard called Ossian. Fingal deals with the romantic adventures of the mythical hero Fingal in wild nature. Celtic mythology absolutely associated with the Irish mythology. Thomas Chatterton, 1752 to 70, an English poet, and he was what is given there, forger of pseudo medieval verse, wrongly attributed. जिसे कहते हैं forger मतलब wrongly attributed. Poisoned himself with arsenic and died at the age of 18. 18 साल में उसकी डेथ हो गई. बराबर है ना, ये 16, 17, 18 years ही ये जिंदा रहा. Still he wrote something. What he wrote exactly?
The Raleigh poems include several ballads, one of which is the Battle of Hastings and the Song of Ella. Disguised with antics of spellings and phraseology, created the persona Thomas Raleigh, an imaginary monk of 15th century. ध्यान में रखना है, रॉली ने जो लिखा है ना उसमें ये है, क्रिएटेड एक पर्सोना, उसने कैरेक्टर क्रिएट किया था थॉमस रॉली का, एन इमेजिनरी मॉन्क ऑफ 15th सेंचुरी, मॉन्क था ये। रॉबर्ट फर्ग्यूसन का हम उसके बारे में डिस्कस करेंगे। रॉबर्ट फर्ग्यूसन ने लिखा है, he was a Scottish poet born at Edinburgh, influenced by Robert Burns, a national poet of the Scotland। उसके बाद में उसके वर्क्स देखिए, द किंग्स birthday in Edinburgh, then to the Throne Kirk Bell, the farmers Ingo, suggested Burns, the Cottler's Saturday Night। All these poems deal with Scottish life, Scotland life। स्कॉटिश रॉबर्ट फर्ग्यूसन जो है उसने कंप्लीट जो वर्क है उसका स्कॉटिश लाइफ रिलेटेड है। सो इस प्रकार से हमने अभी तक यहाँ तक देखा है रॉबर्ट फर्ग्यूसन तक। कल हम स्टार्ट करेंगे विथ द नॉवेलिस्ट सैमुअल रिचर्डसन एंड अदर्स। ये कल खत्म करना, ये पूरा हो जाएगा ये कल कंप्लीट। रिचर्ड शेरिडन्स प्लेस बोल रहे ना, कल यहाँ तक खत्म करना है इन्हीं। ठीक है, यह हम अभी स्टॉप करेंगे, टुमारो विल डिस्कस पॉइंट। और अभी जो आंसर्स है मैं भेजने वाला हूँ आपके ग्रुप पे, जो मैंने सुबह आपको एक 50 क्वेश्चंस भेजे थे द एज ऑफ पोप पे। आई एम गोइंग टू सेंड द आंसर्स ऑफ दीज questions।